वेलकम बैक फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न अ लेसन ऑफ 12th स्टैंडर्ड सब्जेक्ट इंग्लिश 1.6 इनटू द वाइल्ड रिटन बाय किरण पुरंदरे. एंड फ्रेंड्स, इफ यू आर न्यू ऑन दिस चैनल एंड हैवंट सब्सक्राइब दिस चैनल इट प्लीज सब्सक्राइब द चैनल टू गेट नोटिफिकेशन ऑफ ऑल अपकमिंग वीडियोज. सो लेट्स बिगिन द समरी ऑफ लेसन इनटू द वाइल्ड. द राइटर किरण पुरंदरे इज अ वाइल्ड लाइफ एक्सपर्ट. He is a bird watcher, a writer, and honorary wildlife warden in Maharashtra. He is also the founder of Nisarg Ved organization, which works for nature conservation and community work around Nagjira, Navegaon, a tiger reserve in Bhandara and Gondia district. For his contribution in literature, he got Sahitya Puraskar. Beside this, he got Bhai Madhav Bagal Award. And he is awarded by Government of Maharashtra by Best Literature Award. This lesson is divided into two parts. In a part one, where Kiran Purandare, the writer, the solitary traveler, is completely lost in the jungles of Umbarjhara. He narrates how he lost his way at the fall of the dusk and the terrifying turmoil he underwent thereafter. Shouting for help would literally mean crying in the wilderness. He also gives a detailed description of how he found his way towards the Pitejari. लेखक किरण पुरंदरे हे वाइल्ड लाइफ एक्सपर्ट आणि बर्ड वॉचर असल्याने त्यांनी महाराष्ट्रातील भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामधील जे नागझिरा अभयारण्य आहे त्या ठिकाणी आपला बराच काळ मुक्काम ठेवला आणि त्या पिरियडमध्ये त्यांनी प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या विविध प्रजातींचा अभ्यास केला. पण त्याच जंगलामध्ये एके दिवशी त्यांना पिटेझरीला जायचं होतं आणि जाताना ते आपला रस्ता विसरले आणि त्या जंगलामध्ये ते हरवले. तर त्या दिवशीचा प्रसंग या फर्स्ट पार्टमध्ये आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत फर्स्ट पार्ट ऑफ दिस लेसन इन टू द वाइल्ड. पार्ट वन, लॉस्ट इन द जंगल. द 8.5 hour लॉन्ग डे इन साइड द हाईट वॉज ॲज फ्रूटफुल ॲज द जांबा ट्री स्टँडिंग स्टॉल ऑन द एज ऑफ अंबरसरा. बिफोर रॅपिंग अप माय डे ॲट दिस नॅचरल वॉटर होल आय टोक एंट्रीज ऑफ द ॲबिफोना in my field notes. Since I was alone, I rushed to Pitejari village where I was stationed. I camouflaged the hide, took my essentials, came out of the hide and stretched out to my heart's content. I lifted my camera bag and took the familiar trail to Pitejari. जंगलांमध्ये प्राण्यांचं किंवा पक्ष्यांचं निरीक्षण करण्यासाठी एक प्लेस बनवलेलं असतं. त्या प्लेसला म्हटलेलं आहे हाईड. हाईड मीन्स अ प्लेस बिल्ट टू लुक लाईक इट्स सराउंडिंग. ज्या ठिकाणी आपण जाऊ शकतो आणि तिथून आपण प्राण्यांना आणि पक्ष्यांना वॉच करू शकतो, पाहू शकतो. हे करत असताना प्राण्यांना किंवा पक्ष्यांना आपण दिसत नाही असं एक ठिकाण असतं. तर त्या हाईडमध्ये लेखक 8.5 तासापासून होते आणि लेखक म्हणतात की ते त्यांच्यासाठी फ्रुटफुल होतं, महत्त्वाचं होतं, फायदेशीर होतं. जणू काही ज्याप्रमाणे जांभा ट्री उंबरझरा या जंगलाच्या एजवर म्हणजे काठावर आहे, उभा आहे, तो ज्याप्रमाणे उभा आहे आणि फायदेशीर आहे, त्याचप्रमाणे मी ज्या पद्धतीने आज 8.5 तासापासून या हाईडमध्ये होतो ते सुद्धा माझ्यासाठी फायदेशीरच होतं. त्या हाईडमध्ये थांबून लेखकाने ॲबिफोना या पक्ष्याबद्दल काही माहिती घेतली आणि त्यानंतर आता ते पिटेझरीला जायला निघाले, ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता. आता त्यांनी कॅमोफ्लॅग केलं. कॅमोफ्लॅग म्हणजे पर्यावरणाशी मिळतं जुळतं घेण्यासाठी वेषांतर केलं. काही वस्तू आपल्यासोबत घेतल्या आणि आता ते आपल्या मार्गावर निघाले. त्यांना आता पिटेझरीला जायचं होतं. निगोशिएटिंग द वेब लीव्ज ऑफ टीकूड अँड मोहा ट्रीज ट्राइंग टू मेक मिनिमल साऊंड आय वॉज ट्रेडिंग कॉशियसली अमॉंग द वूड्स. सागाच्या आणि मोहा ट्रीजच्या पानांची रचना पाहून अतिशय काळजीपूर्वक लेखक आपल्या रस्त्याने जात होते. अतिशय कमी आवाज करत ते अतिशय सावधगिरी बाळगत त्या जंगलातून जात होते. कारण ते जंगल हिस्र प्राण्यांनी भरलेलं होतं. देअर वेर टायगर्स, लेपर्ड्स अँड बियर्स आल्सो. वॉकिंग अलोन इन द जंगल नीड्स मोर अलर्टनेस दॅन वॉकिंग विथ अ कंपॅनियन. आता एखाद्या कंपॅनियनसोबत जेव्हा आपण वॉकिंग करत असतो त्यावेळेला जास्त अलर्टनेसची गरज नसते कारण आपण सोबत असतो. परंतु ज्यावेळेला आपण एकटं असतो आणि जंगलामधून चाललेलो असतो त्यावेळेला आपल्याला फार अलर्ट असण्याची गरज असते. आय वॉज अलोन हिअर लाईक अ फॉक्स. मी या ठिकाणी एकटाच होतो परंतु मी एका खुल्याप्रमाणे होतो, म्हणजे
I was like a fox, manje I was a talented person. Following the trail silently, watching with wide open eyes, my ears were grasping a variety of sounds, just when a familiar sound stunned me. माझे डोळे प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करत होते आणि त्याचप्रमाणे माझे कान पण खूप वाईडली ओपन होते. मी सर्व गोष्टी अतिशय बारीक पद्धतीने ऐकत होतो. सर्व हालचालींवर माझं लक्ष होतं आणि त्याच वेळेला मला एक फॅमिलियर साऊंड ऐकू आला आणि त्यामुळे मी थोडा स्टन झालो, स्तब्ध झालो. खॅक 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 सो खॅक. इट वॉज अ लंगूर्स अलार्म कॉंग. द लीडर ऑफ द गँग ऑफ लंगूर वॉज सिटिंग ऑन द टॉल ट्री मेकिंग अलार्म कॉल्स. हा आवाज एका वानराचा होता, लंगूरचा, जो एका गँगचा लीडर होता आणि एका झाडाच्या उंच भागावर, उंच झाडावर तो बसलेला होता आणि आपल्या लोकांना, आपल्या गँगला तो काहीतरी इंटिमेशन देत होता, कुठल्या तरी गोष्टीची सूचना देत होता. आउट ऑफ फिअर फॉर लाईफ, रेस्ट ऑफ द लंगूर्स ब्रिगेड कंटिन्यूड रेजिंग द अलार्म कॉल्स. आपल्या गँगच्या लीडरने सर्व लंगूरला जशी सूचना दिली त्याचप्रमाणे आउट ऑफ फिअर फॉर लाईफ म्हणजे जीवाच्या आकांताने सर्व लंगूर ब्रिगेडने हा जो अलार्म कॉल आहे तो स्प्रेड करायला सुरुवात केली. द नेटवर्क ऑफ अलार्म कॉल्स वॉज एक्सपांडिंग इट्स रेंज ॲज द पेट्रीफाईड लंगूर स्पीडेड टू द ट्रीज नियर अँड फार अँड सिक्युअर देअर प्लेसेस ऑन ट्री टॉप्स. आणि आता सर्व लंगूर्सला आता भीती वाटायला लागली आणि म्हणून आता हे जे सर्व पेट्रीफाईड लंगूर्स होते, भयभीत झालेले लंगूर्स होते, ते स्पीडेड म्हणजे त्यांनी आपली स्पीड वाढवली आणि उंच झाडावर जाऊन ते आपापल्या पोझिशनला बसले, आपापली पोझिशन त्यांनी सिक्युअर केली. ऑल दिस अपहिवल वॉज क्रिएटेड बाय ओनली वन ॲनिमल्स प्रेझेन्स, अ लेपर्ड. आता जंगलामध्ये ही जी काही उलथापालथ झाली होती, अपहिवल, तर त्याला कारण होतं प्रेझेन्स ऑफ लेपर्ड, म्हणजे त्या ठिकाणी एक लेपर्ड होता, चिता होता. मेनी ॲनिमल्स मेक अलार्म कॉल्स वेन दे सी अ प्रेडेटर. आता बाकीचे पण ॲनिमल्स कॉलिंग करायला लागले ज्यावेळेला त्यांनी या प्रिडेटरला पाहिलं. प्रिडेटर म्हणजे भक्षक, टायगर ऑर लेपर्ड नियर बाय. द लंगूर इज मोस्ट रिलायबल व्हेन इट कम्स टू फाइंडिंग क्ल्यूज अबाउट द प्रेझेन्स ऑफ द अपेक्स प्रिडेटर इन द जंगल. आणि ज्यावेळेला लंगूरला असा अपेक्स प्रिडेटर दिसतो, म्हणजे सर्वात मोठा भक्षक दिसतो, म्हणजे टायगर किंवा लेपर्ड, त्यावेळेला लंगूर्स अशा प्रकारचे कॉलिंग करतात. द मायटी इलिव्हसिव लेफर्ड ऑफ उंबरझरा वॉज आउट ऑफ इट्स लेअर. आणि आता हा मायटी म्हणजे एक शक्तिमान आणि इलिव्हसिव चपड असा चिता त्या उंबरझरामधील त्याच्या लेअरमधून, म्हणजे त्याचं जे निवासस्थान आहे ज्या ठिकाणी हा चिता राहायचा तिथून तो बाहेर आला होता. ही वॉज ऑन द प्रॉल. तो आता भटकंतीवर होता, म्हणजे तो फिरायला बाहेर आला होता. द स्टिल्थिली मूव्हिंग फिगर इन स्पॉटेड गोल्ड ब्लॅक क्लॉक was spied by these langurs. Even the small ones from the legion of langurs were giving alarm calls, kak kak. आता जसा हा लेपर्ड लंगूरच्या लीजनला, लंगूरच्या ब्रिगेडला दिसला, तर त्या लंगूर ब्रिगेडमधल्या, लंगूर लीजन, लीजन म्हणजे एक ग्रुप, तर त्या ग्रुपमधल्या सर्वात लहानात लहान लंगूरसुद्धा आता आपल्या लोकांना, आपल्या लंगूर्सला कॅक कॅक करून एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत होता की लेपर्ड इज ऑन हिज प्रॉल अँड ही इज व्हेरी डेंजरस, बी केअरफुल. आय स्टेट पुट, गेज द लीडर लंगूर्स टार्गेट साईट अँड स्कॅन द एरिया व्हिज्युअली, टूक सम स्टेप्स, स्टॉप्ड अगेन. अ फ्रेश स्कॅट वॉज लाईंग बिफोर मी ऑन द ट्रेल. आता जसा मी हा प्रकार पाहिला त्यावेळेला मी पण थोडा सावध झालो आणि मी सर्व एरिया स्कॅन केला, पाहिला आणि त्याच ठिकाणी मी थांबलो. त्या ठिकाणी मला एक फ्रेश स्कॅट, स्कॅट म्हणजे प्राण्याची विष्ठा, मला त्या ठिकाणी दिसली माझ्या मार्गावर. द ब्ल्युइश पर्पल फ्लायज वेअर हॉवरिंग ओव्हर इट. आणि त्यावर काही ब्ल्युइश पर्पल माशा घोंगावत होत्या. आय वॉज शुअर दॅट द लेपर्ड वॉज समवेअर नियर. आणि मला आता खात्री झाली की त्या ठिकाणी कुठेतरी लेपर्ड होता. द डिस्टंट अलार्म कॉल ऑफ फोर हॉर्न अँटीलॉप वॉज ॲडिंग टू द चाओज. आणि आता दूरवर असलेला एक अँटीलॉप म्हणजे काडबिटांचा एक समूह, तो आता गोंधळ करत होता, अलार्मिंग कॉल देत होता, म्हणजे आता लेपर्ड त्यांच्या दिशेने गेला होता. आय बिअरली वॉक्ड अराउंड 15 meters अँड स्टॉप्ड. आता मी 15 meters गेलो आणि लगेच थांबलो. आय हॅड ॲपरेंटली एंटर्ड इन द सँक्टम सँक्टोरियम ऑफ अ मिरॅकल कॉल्ड लेपर्ड. आता मला या ठिकाणी असं वाटलं की मी या ठिकाणी त्या लेपर्डच्या सँक्टम सँक्टोरियम,
म्हणजे त्याच्या एरियामध्ये मी प्रवेश केलेला आहे. बट द बिग कॅट वॉज नॉट व्हिजिबल, त्या ठिकाणी तो लेपर्ड व्हिजिबल नव्हता, दिसत नव्हता. इट इज अॅन इलुसिव्ह ॲनिमल, तो इलुसिव्ह होता, फार चपड ॲनिमल होता. द सराउंडिंग्स वेअर रिमाइंडिंग मी दॅट आय वॉज ऑल अलोन टाईम अँड अगेन, आणि मला असं वाटलं की मी आता एकटा आहो आणि वेळही फार झालेली आहे. ॲज आय मूव्ह फॉरवर्ड ऑन द ट्रेल टू पिटेझरी, द फेडिंग अलार्म्स कॉल्स वेअर स्टील हर्ड इन द बॅकग्राऊंड. आय कुड टेल इन्स्टिंक्टिव्हली दॅट द लेपर्ड हॅड मूव्ह अवे. आणि मी आता पिटेझरीच्या मार्गावर होतो आणि आता मला फेडिंग अलार्म्स, म्हणजे जे काही अलार्म्स होते ते फेडिंग होत होते, म्हणजे त्यांचा आवाज आता फार कमी कमी होत होता. म्हणजे मी गेस केला की आता तो जो लेपर्ड आहे तो फार दूर निघून गेलेला असेल. इन्स्टिंक्टिव्हली म्हणजे फार खोलवर विचार न करता एकदमच एखादा विचार करणे किंवा आपली काहीतरी प्रतिक्रिया वेळेनुसार सादर करणे, फार विचार न करता, त्याला म्हणतात इन्स्टिंक्टिव्हली. म्हणजे आता लेखकाजवळ फार विचार करण्यासारखी परिस्थिती नव्हती, कारण ते जंगलात होते, एकटे होते, आणि जर अचानकच जर लेपर्ड त्यांच्यासमोर आला तर काय करावं, ही पण त्यांच्यासमोर एक फार मोठी समस्या होती. मीनव्हाईल आय सॉ अ मॅन स्टँडिंग ॲट अ डिस्टन्स विथ अ स्टिक इन हिज हँड. ॲज आय अप्रोच ही अपियर्ड स्पूक्ड ड्यू टू अलार्म कॉल्स ऑफ द लेपर्ड. आता थोड्या अंतरावर गेल्यानंतर मला एक माणूस दिसला ज्याच्या हातामध्ये एक स्टिक होती. ज्यावेळेला मी त्या माणसाजवळ गेलो तेव्हा मला असं वाटलं की तो माणूस स्पूक झालेला आहे, म्हणजे घाबरलेला आहे, ड्यू टू अलार्म कॉल्स ऑफ द लेपर्ड, कारण त्याने सुद्धा ते लेपर्डचे अलार्म कॉल्स ऐकले होते. त्याला सुद्धा हे माहीत झालं होतं की लेपर्ड त्या ठिकाणी कुठेतरी होता, म्हणून तो सुद्धा घाबरलेल्या अवस्थेमध्ये मला दिसला. वी ग्रीटेड ईच अदर, ही वॉज राजू इस्कापे फ्रॉम पिटेझरी. आता आम्ही एकमेकांना भेटलो, त्याचं नाव राजू इस्कापे होतं, तो पिटेझरीचा राहणारा होता. ही हॅड कम टू कलेक्ट लॉक्स बट रिट्रीटेड ड्यू टू द लेपर्स मुवमेंट. तो आता या जंगलामध्ये काही लाकडं जमा करण्यासाठी आला होता, परंतु जसं त्याला लेपर्डच्या मुवमेंट्स दिसल्या तो रिट्रीटेड, म्हणजे तो मागं हटला, त्यानं त्याचं काम थांबवलं. राजू वॉज अमेज बाय माय रेग्युलर सॉलिटरी व्हिजिट्स टू अंबरझरा. आणि मी ज्यावेळेला राजूला सांगितलं की मी या जंगलातून नेहमी सॉलिटरी व्हिजिट, म्हणजे एकटाच येतो, तेव्हा त्याला नवल वाटलं, कारण त्याला माहीत होतं की हे जंगल सुरक्षित नव्हतं. त्या जंगलामध्ये खूप सारे टायगर्स होते, लेपर्स होते. उंबरझरा द हॅवन्स फॉर टायगर्स लेपर्स अँड स्लॉथ बियर्स. या जंगलामध्ये टायगर्स लेपर्स आणि स्लॉथ बियर्स म्हणजे अस्वल्स पण होते. वी स्टॉप्ड अंडर अ कुसुम ट्री टू टेक अ ब्रेक. We both felt a bit relaxed. Now we were four eyes, four hands with a stick. Then we both resumed our walking tour. आता थोडं कुसुम ट्रीच्या खाली थांबल्यानंतर आम्हाला थोडं रिलॅक्स वाटलं, कारण आता आम्ही चार डोळे, म्हणजे आम्ही आता दोघं जण होतो आणि आमच्याकडे एक स्टिक पण होती. परत आम्ही रिझ्युम केलं आमच्या वॉकिंग टूरला, म्हणजे आम्ही स्टार्टेड वन्स अगेन अवर वॉकिंग टूर. There was one tiny track that broke out of the main trail. I will take this route, you go straight, said Raju and turned right. आता आम्ही थोडं समोर गेलो होतो की मुख्य रस्त्याला एक परत राईट हँडला एक छोटा रस्ता आला, आणि राजू म्हणाला की मी या छोट्या रस्त्याने जाणार आहे, म्हणजे मी वळणार आहे, राईट हँडला जाणार आहे, आपण सरळ जावं. आणि असं म्हणून तो राईट साईडला आलेल्या नवीन रस्त्याने जायला लागला. आणि आता तो त्याच्या रस्त्याने होता आणि मी माझ्या रस्त्याने होतो, म्हणजे आता परत मी एकटा होतो. आय केप्ट वॉकिंग स्ट्रेट अंटिल आय क्लाइम्ड अ फॅमिलियर हिलॉक. आय क्रॉस द सिमेंट फिलर अँड स्टोन स्टॅक्ड बाय फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन टू मार्क द बाउंड्री ऑफ द फॉरेस्ट कंपार्टमेंट. आता मी सरळ समोर गेलो आणि एका फॅमिलियर हिलॉकवर मी चढलो. हिलॉक म्हणजे एक टेकडी. त्या ठिकाणीच काही सिमेंटचे पिलर होते, काही स्टोन्स होते, ते स्टॅक केले होते, म्हणजे त्यांची एक ढीग, एक रास त्या ठिकाणी मला दिसली, जी फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची एक निशाणी असते की एखाद्या फॉरेस्ट कंपार्टमेंटची जी बाउंड्री असते त्याला ओळखण्यासाठी त्यांची एक मार्किंग असते. तर त्या ठिकाणी मी गेलो. टूक अनादर ट्रेल आफ्टर क्लाइम्बिंग डाऊन. आणि त्या टेकडीच्या खाली उतरल्यानंतर मी एक दुसरा रस्ता पकडला. वॉक्ड अक्रॉस अ ब्युटिफुल मौहा ट्री लोडेड विथ अ रेडिश ब्राऊन लीव्स. द ग्राउंड अंडर द ट्री वॉज क्लीन व्हेरी वेल. द थॉट इन्स्टंटली फ्लॅश्ड इन माय माइंड आय हॅड लॉस्ट माय वे.
आणि त्या टेकडीच्या खाली उतरल्यानंतर एक ब्युटिफुल मोहा ट्रीच्या खाली मी गेलो. त्यानंतर त्या ठिकाणी मी बघितलं की त्या ठिकाणचं जे ग्राउंड होतं इट वॉज क्लीन. आणि अचानकच मला असं वाटलं की आय हॅड लॉस्ट माय वे, मी माझा मार्ग चुकलेलो आहे, मी कुठेतरी माझा मार्ग हरवला, मी या जंगलामध्ये हरवलो. नेक्स्ट मोमेंट आय फाउंड अनादर डस्की ट्रेल हेस्टिली. आणि त्यानंतर मी परत एक डस्की ट्रेल, डस्की म्हणजे तुटक असा मार्ग मला सापडला. हेस्टिली, हेस्टिली म्हणजे घाईघाईने आय टूक दॅट ट्रेल व्हिच टूक मी फ्रॉम अ नॅरो गॉर्ज टू अन ओपन फील्ड. गॉर्ज, गॉर्ज म्हणजे अ नॅरो गली बिटवीन हिलॉक्स, दोन टेकड्यांच्या मधामध्ये जी काही नॅरो अशी गली असते तो मार्ग म्हणजे गॉर्ज. तर मी त्या गॉर्जने पण गेलो. द एरिया वॉज सराउंडेड बाय हिलॉक्स ऑफ ड्राय डेसिड्युअस ट्रॉपिकल फॉरेस्ट. असं फॉरेस्ट की ज्या जंगलामधील झाडांची पाने ड्राय सीझनमध्ये गळतात त्याला म्हटलेलं आहे ड्राय डेसिड्युअस ट्रॉपिकल फॉरेस्ट. आय टर्न बॅक टू स्पॉट द सन, नाव द जिओग्राफिकल वेस्ट वॉज सेट, द डस्की ट्रेल हॅड वॅनिश्ड. आणि मी आता सनला बघायला लागलो की सूर्य कुठे आहे, कारण मला आता जिओग्राफिकल वेस्ट पाहायचं होतं की पश्चिम दिशा कोणती आहे. आणि आता डस्की ट्रेल पण वॅनिश झाली होती, ती पण संपली होती. गुड हेवन्स आय वॉज लॉस्ट. आणि लेखक या ठिकाणी म्हणतो की मी या ठिकाणी कम्प्लिटली लॉस्ट झालो होतो. कम्प्लिटली लॉस्ट इन धिस जंगल दॅट टू ॲट अ व्हेरी ड्रेडफुल टाईम, द सन वॉज मेल्टिंग डाऊन लाईक अ फ्लिटिंग रनर. आणि अशा वेळेला मी आता मार्ग चुकलो, मला रस्ता कळत नव्हता, की ज्या वेळेला सूर्यसुद्धा आता मेल्टिंग होत होता, म्हणजे आता तो डुबण्याच्या तयारीमध्ये होता, सूर्यास्त होणार होता आणि अंधार होणार होता, त्यावेळेला मी आता माझा मार्ग चुकलो होतो. मला आता कळत नव्हतं की मी पिटेझरीला कोणत्या मार्गानं गेलं पाहिजे. सोक्ड इन माय ओन स्वेट आय फेल्ट लाईक शाउटिंग टू माय हार्ट्स कंटेंट, बट देअर वॉज नो वन सोल टू लिसन टू माय साऊंड इन धिस विल्डरनेस, आय हॅड टू बॅग्स विथ मी. आता मी घामाने पूर्ण ओला चिंब झालो होतो, मला असं वाटत होतं की या जंगलामध्ये खूप ओरडावं, शाउटिंग करावं माझ्या हृदयाच्या समाधानासाठी, पण मला हेही माहीत होतं की मी या ठिकाणी एकटाच आहो आणि माझं ओरडणं कोणीही ऐकणार नाही, कारण मी आता विल्डरनेस, विल्डरनेस म्हणजे एका वाळवंटामध्ये, एका निर्जन अशा प्रदेशामध्ये मी सापडलो होतो. आणि माझ्याकडे आता दोन शबनम बॅग हॅविंग द कॅमेरा अँड द अदर वॉज अ स्मॉल कलरफुल हँडमेड बॅग यूज्ड इन व्हिलेजेस टू कॅरी टिफिन. आता एक शबनम बॅग होती ज्यामध्ये माझा कॅमेरा होता आणि दुसरी एक बॅग होती ज्यामध्ये माझा टिफिन होता. द टिफिन स्टील हॅड सम स्टफ बट आय डिडंट फील लाईक हॅविंग इट. टिफिनमध्ये आता पण अन्न होतं, टिफिन भरलेला होता, परंतु मला जेवणाची बिलकुलच इच्छा नव्हती. द ब्लॉसमिंग बॉक्सवूड ट्रीज, द भुपभुप साऊंड ऑफ कॉकल बर्ड, द सॉन्ग ऑफ रॉबिन बर्ड ऑल अपियर्ड एलियन टू मी. मी ज्या मार्गाने जात होतो त्या मार्गावर बहरलेले बॉक्सवूड ट्रीज होते, भुपभुप साऊंड करणारे कॉकल बर्ड्स होते आणि रॉबिन बर्डसुद्धा सिंगिंग करत होता. ह्या गोष्टी मला फार आवडायच्या, परंतु आज ह्या गोष्टी मला एलियनसारख्या वाटायला लागल्या, परक्या वाटायला लागल्या. या गोष्टींमधून मला कुठलाही आनंद मिळू शकत नव्हता, कारण मी आज या जंगलामध्ये हरवलो होतो, मी माझा मार्ग हरवला होता. मला हे कळत नव्हतं की मी आता कुठला मार्ग निवडला पाहिजे, कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे. इट वॉज मोर दॅन अन अवर अँड आय वॉज स्टील देअर सर्चिंग फॉर अ सुटेबल ट्री टू क्लाइम अँड गेट सिक्युअर्ड. आता जवळजवळ एक तास झाला होता मी माझ्या मार्गाला शोधत होतो, बट आय कुडंट फाइंड माय वे टू पिटेझरी. आता मला भीती वाटायला लागली आणि मी आता ठरवलं की कुठल्या तरी एखाद्या झाडावर चढावं जिथे मला सिक्युअर्ड वाटेल. टर्न बॅक टू द ट्रेल यू लेफ्ट, माय माइंड वॉज टेलिंग मी, बट देअर वेअर नो साइन्स ऑफ द ट्रेल. माझं मन मला हेही म्हणत होतं की जो मार्ग मी सोडला होता तोच मार्ग मी पुन्हा पकडावा, परंतु त्या मार्गाची कुठलेही साइन्स मला दिसत नव्हते. आय हॅड नो अदर वे टू क्लाइम द हिलॉक बिफोर मी. आता मला एखाद्या हिलॉकवर चढल्याशिवाय काहीही पर्याय दिसत नव्हता. अँड सम मोर अराउंड द वन आय वॉज स्टँडिंग नियर माय फीट वेअर द ड्राईड अप ड्रॉपिंग्स ऑफ स्लॉथ बियर. आता भरपूर काही हिलॉक्स होते, त्यापैकी एका हिलॉक्सवर मी चढलेलो होतो आणि ज्या हिलॉक्सवर, ज्या टेकडीवर मी चढलो होतो, तर माझ्या पायाला लागून किंवा माझ्या पायाजवळ अ स्लॉथ बियरचं ड्रॉपिंग होतं, म्हणजे त्याची विष्ठा होती.
द स्लॉथ बियर ऑफ उंबरझरा मस्ट बी आउट इन ओपन स्निफिंग फॉर फूड. आई कॉशन माय सेल्फ थिंकिंग ऑफ एवल्टिंग ऑल सॉर्ट्स ऑफ इव्हेंचुअलिटी आई मेड अ मूव. मी विचार केला की या ठिकाणी स्लॉथ बियरची विष्ठा आहे, कदाचित स्लॉथ बियर कुठेतरी आपली शिकार मिळवण्यासाठी बाहेर गेलेला असेल आणि त्याचं स्निफिंग हे एवढं पॉवरफुल असतं, म्हणजे वास घेण्याची त्याच्यामध्ये एवढी क्षमता असते की तो त्याचं जे प्रे असते तो इझिली फाइंड आउट करू शकतो. म्हणून आता लेखकाने स्वतःला कॉशन केलं, स्वतःची काळजी घेतली. थिंकिंग ऑफ ॲव्हर्टिंग ऑल सॉर्ट्स ऑफ इव्हेंचुअलिटी, आणि सर्व संभाव्यता ज्या काही आहेत, ज्या घडू शकतात, त्या सर्वांवरून आता नजर हटवली आणि त्यांनी आता आपली नजर फक्त आपल्या वेवर ठेवली, आपल्या मार्गावर ठेवली. आपल्याला कुठे जायचं आहे फक्त हेच त्यांच्या नजरेमध्ये होतं. आय मेड अ मूव, आता मी पुढे गेलो. आय रॅन डाऊन द हिलॉक दॅट आय हॅड क्लाइम्ब्ड अप ॲट अ फ्रँटिक स्पीड. आता माझ्या मनात जी काही भीती होती त्या भीतीमुळे मी एका हिलॉकवर एवढ्या स्पीडने चढलो होतो, तसाच मी आता त्या हिलॉकवरून खाली उतरलो. द वेस्ट वॉज टू माय राईट हँड साईड नाउ. आता मला एक गोष्ट माहीत झाली की वेस्ट हा माझ्या राईट हँडला आहे आणि मला वेस्टला जायचं होतं. द इव्हिनिंग ब्रीज फ्ल्यू थ्रू माय वेट कर्ल हेअर, माय स्टमक वॉज एकिंग, आय केप्ट वॉकिंग इन होप. आणि आता माझे केस जे घामानं ओले चिंब झाले होते, हवेच्या झुडकीसोबतच खूप त्याला गार वाटत होतं आणि माझं पोट पण खाली होतं, आता ते दुखत होतं कारण मी सकाळपासून जेवण केलं नव्हतं, तरीही मी आता आशेने पुढे पुढे चालत गेलो. आफ्टर अराउंड 50 स्टेप्स आय फाउंड अ ब्राईट रेड सॉइल ट्रेल, आय फाउंड माय सिल्वर लाइनिंग ऑन धिस ट्रेल. आणि जसा मी 50 स्टेप समोर गेलो तसा मला एक रेड सॉइलचा मार्ग दिसला, म्हणजे लाल मातीचा एक मार्ग, आणि त्या मार्गावरच मला सिल्वर लाइनिंग सापडल्या, म्हणजे मला जे हवं होतं ते मला सापडलं. देअर वेअर मार्क्स ऑफ बायसिकल व्हील ऑन धिस ट्रेल, आणि त्या मार्गावर आता सायकलीच्या चाकाचे मार्क्स होते, चिन्ह होते. दॅट वॉज अ बिग कन्सोलेशन फॉर मी, आणि आता मला फार चांगलं वाटायला लागलं. इट वॉज अ बिग कन्सोलेशन, आता मला सांत्वना मिळाली, मला फार चांगलं वाटायला लागलं. देअर मस्ट बी अ व्हिलेज नियर बाय, कुठेतरी जवळपास एखादं गाव असेल, कारण आता सायकलचे चाकाच्या खुणा त्या रस्त्यावर मला दिसायला लागल्या होत्या, आणि आता नक्कीच कुठेतरी एखादं गाव असेल, आता मी त्या गावाला जाईल असं लेखकाला वाटलं. I reassured myself, more questions resurfaced. How far is the village and where, in which direction? आता माझ्या मनामध्ये तरीही फार मोठे प्रश्न येत होते की गाव कुठे असेल, किती दूर असेल, कोणत्या दिशेला असेल वगैरे. I climbed one more hillock and tried to locate signs of human civilization. My legs were trembling. आता मी परत एका हिलॉकवर चढलो आणि कुठे काही मानवी सिव्हिलायझेशन दिसते का, कुठे माणसांच्या काही खुणा, कोणता माणूस वगैरे दूरवर कुठे दिसतो का, हे मी पाहण्याचा प्रयत्न केला. माय लेग्स वेअर ट्रेम्बलिंग, आता चालू चालू माझे पाय खूप दुखत होते आणि ट्रेम्बलिंग म्हणजे थरथरत होते. ॲज आय रीच द टॉप ऑफ द हिल आय जम्प्ड विथ जॉय, आणि जसा मी त्या टेकडीवर चढलो मी आनंदाने उडी मारली. आय हर्ड द साऊंड ऑफ पीपल टॉकिंग इन द लाऊड स्पीकर इन अ जिफी. आणि जसं मी वर चढलो त्यावेळेला मला दिसलं की लाऊड स्पीकरमध्ये लोक काहीतरी बोलत होते. इन अ जिफी म्हणजे एका क्षणामध्ये. आय रॅन डाऊन द हिल टुवर्ड द साऊंड विथ फुल व्हिगर, आणि फार मोठ्या जोमाने फुल व्हिगर मी त्या टेकडीच्या खाली आलो. आय स्टंबल्ड अँड फेल डाऊन, मी त्या ठिकाणी अडखडलो आणि पडलोसुद्धा. सो आर ड्रॉपिंग्स ऑफ ब्ल्यू बुल्स नियर बाय, आणि त्याच वेळेला मी त्या ठिकाणी नील गाय म्हणजे ब्ल्यू बुल्स, नील गाय वन गायींच्या ज्या काही ड्रॉपिंग्स होत्या म्हणजे त्यांची विष्ठा मला त्या ठिकाणी दिसली. स्ट्रगल्ड स्टूड अप अँड डिसायडेड विच डिरेक्शन टू मूव ऑन, आणि त्यानंतर मी ठरवलं की आता कोण्या डिरेक्शनला मला जायचं आहे. द साइन्स ऑफ सिव्हिलायझेशन्स वेअर व्हिजिबल, द टिनी स्लीपी व्हिलेज ऑफ पिटेझरी वॉज व्हिजिबल थ्रू द ग्रीन वूड्स, आणि आता हिरव्या हिरव्या त्या जंगलामधून मला स्लीपी व्हिलेज पिटेझरी मला दिसत होतं. द लँटन ऑफ राजीराम भलावीज फार्म, द लाऊड स्पीकर इन्स्टॉल फॉर केशव भलावीज मॅरेज ऑल वेअर इन क्लिअर साईड, आता मला सर्व काही क्लिअर दिसत होतं. एक लँटन म्हणजे दिवा जो राजाराम भलावीच्या शेतावर होता,
आणि एक लाऊडस्पीकर जो इन्स्टॉल केलेला होता केशव भलावीच्या मॅरेजसाठी, तो पण मला आता दिसत होता. टर्न लेफ्ट टू स्पॉट द व्हिलेज लेक अँड फॅमिलियर हिलॉक, सुई हुडकी. आता त्या गावामध्ये असलेलं एक परिचयाचं एक तळं आणि एक फॅमिलियर हिलॉक सुई हुडकी हे मला नजरेमध्ये आलं, दिसायला लागलं आणि मला आता फार आनंद वाटायला लागला. द डॉग बार्क टू वेलकम मी टू द व्हिलेज. आणि आता रात्र झाली होती, कुत्रे भुंकत होते. जसा मी त्या गावामध्ये एंट्री केली, कुत्रे माझ्यावर पण भुंकायला लागले. मला असं वाटलं की जणू काही ते कुत्रे माझं त्या गावामध्ये स्वागतच करत आहेत. द फर्स्ट थिंग आय डीड वॉज टू टेक अ बाथ. द शेकिंग ऑफ लिम्स हॅड लेसन अ बीट. द स्टमक एक स्टार्टेड अगेन. घरी पोचल्याबरोबर सर्वात प्रथम मी आंघोळ केली. आता माझ्या पायांचं थरथरणं थांबलं होतं, पोटदुखी परत वाढली होती. एट टू द फुल अँड देन स्लम्प्ड ऑन टू द स्कॉट. आता मी भरपूर जेवण केलं आणि बेडवर पडलो. लाईंग अवेक लुकिंग ॲट द स्टार्ट स्टडीड स्काय आय स्पोक टू माय सेल्फ. देअर स्टील एक्झिस्ट जंगल वेअर वी कॅन गेट लॉस्ट. इजंट धीस अवर गुड लक. जेवण झाल्यानंतर जसं मी बेडवर पडलो आणि आकाशाकडे बघितलं, आकाशामध्ये भरपूर तारे होते. आणि मग मी विचार केला की आज मी जंगलामध्ये हरवलो होतो, परंतु कदाचित ही माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे, कारण आजही जंगल अस्तित्वात आहे ही आपल्या मानव प्रजातीसाठी वन्यजीवांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणून लेखक शेवटी म्हणतो की मी हरवलो ही फार महत्त्वाची गोष्ट नाही, परंतु मी जंगलामध्ये हरवलो ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे या जगामध्ये अजूनही जंगल आहे, म्हणजे जंगलाचं किती महत्त्व आहे हे या ठिकाणी लेखकाला सांगायचं आहे. This lesson is taken from the Saka Nagjira written by Kiran Purandare and this was the first part of this lesson. या पाठाचा सेकंड पार्ट आपण सेकंड व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.